नमस्कार, मी प्राजक्ताच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमरस। चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया। हे मी 12 पायरी आंबे घेतलेले आहेत। पायरी आंबा हा रसाचा आंबा आहे आणि त्याचा रस खूप सुंदर होतो, तो चवीलाही तसाच चांगला असतो, म्हणून आम्ही पायरी 12 आंबे घेतलेले आहेत। तसंच पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा जायफळ आणि अर्धा चमचा वेलची पावडर। पायरी आंबा साधारण दिसायला असा असतो, तर एक आंबा मी तुम्हाला तुकडे करून दाखवते। आता याला असे काप करून मी या बाउलमध्ये टाकते। तुम्ही बघू शकता कापतानाच या आंब्यातला रस छान पडतोय। अशा प्रकारे सर्व आंबा चांगला सोलून घ्यायचा आहे। आता सर्वात आधी आपण हे आंब्याचे तुकडे आणि साखर मिक्सरमधून वाटून घेऊया। हे मिश्रण जास्त असल्यामुळे मिक्सरमधून आपण थोडं थोडं वाटून घेऊया। तुम्ही बघू शकता साखर आणि आंबा आपला चांगला वाटून झालेला आहे। हा पायरी आंबा असल्यामुळे हा मिक्सरमधून वाटून घ्यावा लागतो, कारण की ह्याच्यात थोडेसे रेषे असतात, जो आमरस खाताना आपल्याला लागू नये म्हणून हा आपला वाटून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यात जायफळ, सुंठ पावडर आणि वेलची पावडर हे घालून हे मिश्रण चांगलं एकत्र करूया। वेलची पावडर आणि जायफळ आपण टाकलेली आहे, कारण की त्याच्यामुळे एक चांगली चव येते आणि तसाच सुगंधही छान येतो। आंबा हा उन्हाळ्यात येतो आणि मुळातच तोही उष्ण असतो, तसंच तो पचायला जड होऊ नये म्हणून आपण त्याच्यात सुंठ पावडर ॲड केलेली आहे। अशा प्रकारे आपला आमरस तयार आहे। आता मी तो बाउलमध्ये सर्व करते। आपला आमरस तयार आहे। हा आमरस तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर, आवडल्यास नुसताही खाऊ शकता। तर तुम्ही हा आमरस करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका। तसेच प्राजक्ताच रेसिपी ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।